नमस्कार, रुबी मस्के रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण करणार आहोत ख्रिसमस स्पेशल रोज कुकी। ही रिक्वेस्टेड रेसिपी होती म्हणून मी ही लवकरात लवकर आपला सर्वांकरता आणलेली आहे रुबी मस्के रेसिपीवर। आज आपण बनवणार आहोत रोज कुकी बनवूया। ही साऊथ इंडियन स्पेशल डिश आहे। साऊथ इंडियामध्ये ही एकदम पॉप्युलर डिश आहे। ही एकदम सॉफ्ट आणि कुरकुरीत होतात। ख्रिसमस स्पेशल आज आपण ही बनवणार आहोत। तर लहान आणि मोठ्यांना सर्वांनाच आवडतील अशा आपण ही रोज कुकी बनवत आहोत। ही आपण आज ख्रिसमस स्पेशल बनवत तर आहोत, पण इतर वेळेला देखील तुम्ही स्नॅक्स म्हणून टी टाइम साठी ही देखील तुम्ही बनवू शकता। अशी ही रेसिपी आज आपण घेऊन आलेलो आहोत रुबी मस्के रेसिपीवर। तर चला आज आपण सुरुवात करूया रोज कुकी बनवण्यासाठी। तर सर्वात अगोदर आपण घेऊया 2 कप मैदा। हा मैदा मी छान 2-3 वेळेला चाळून घेतलेला आहे। तर आता आपण बघू शकता की या ठिकाणी आपण हा 2 कप मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप आपण घेतलेला आहे तांदळाचं पीठ, घेतलेली आहे अर्धा कप पिठी साखर। तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। हे संपूर्ण आपल्याला अशी मिक्स करून घ्यायचे आहे। आणि तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगू इच्छिते की आपण ज्या वेळेला ख्रिसमस स्पेशल रेसिपी करतो तर करण्या अगोदर सर्वात अगोदर कुठल्याही रेसिपीला तुम्ही मैदा नक्की चाळून घ्या, जेणेकरून आपली रेसिपी खूप सुंदर आणि एकदम टेस्टी होईल आणि एकदम परफेक्ट तयार होईल। अशा पद्धतीने आपण साखर, मैदा आणि पिठी साखर सर्व मिक्स करून घेतलेली आहे। तर आता आपण यात घालणार आहोत आता आपण घालूया एकदम चिमूटभर मीठ। तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगू इच्छिते की कुठलीही गोडाचा पदार्थ आपण रेसिपी करत असताना त्यात एकदम चिमूटभर मीठ घालायचे, जेणेकरून आपली ही रेसिपी एकदम सुंदर तयार होते। तर या वेळेला आपण यात घालूया गोड तेल। तुम्ही जे पण तेल घालत असाल ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। तर या वेळेला आपण यात घालूया हे काळे तीळ। काळे तीळ ऑप्शन आहे, जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही पांढरे तीळ घातले तरी चालेल, पण काळ्या तिळामुळे खूप सुंदर एकदम छान दिसतात आपल्या रोज कुकी आणि टेस्ट देखील खूप छान येते। तर या वेळेला आता आपण यात घेऊया 1 कप दूध। पण तुम्हाला एक सांगू इच्छिते की एकदम सुरुवातीलाच दूध खूप घालायची नाहीये, थोडे थोडे करून आपल्याला घेऊया दूध। ह्या रेसिपीचे मेन इंग्रेडिएंट आहे मैदा आणि साखर। तर तुम्हाला एक सांगू इच्छिते की मैदा आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, किती प्रमाणात बनवत आहात त्याप्रमाणे। आणि ही रोज कुकी गोडीला थोडीशी कमीच गोड असतात, त्यामुळे मी यात थोडीशी साखर घातलेली आहे। तर बघा अशा पद्धतीने आपण हे थोडे थोडे दूध घालून अशा कन्सिस्टन्सीचे हे बॅटर तयार केलेले आहे। साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील यात घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे। तर बघा अशा पद्धतीने आपले हे बॅटर तयार झालेले आहे। अशाच कन्सिस्टन्सीचे हे आपल्याला ठेवायचे आहे। आणि यात तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगू इच्छिते की हे बॅटर आपल्याला डोश्याच्या कन्सिस्टन्सीचे ठेवायचे आहे, खूप पातळ ठेवू नका, जेणेकरून आपण हे रोज कुकी बनवू तर ते मोल्डला लागणार नाही। तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे रोज कुकीचे बॅटर करायचे आहे। आणि हे आपले बॅटर तयार झालेले आहे की नाही अशा पद्धतीने तुम्ही चमच्याने चेक करू शकता। बघा हे लगेचच चमच्याने आपले बॅटर सुटत आहे, जेणेकरून आपल्या जे रोज कुकीचे मोल्ड आहे त्याने देखील हे बॅटर सुटतील। तर बघा अशा पद्धतीने आपण हे बनवलेले आहे रोज कुकीचे बॅटर। सर्व इंग्रेडिएंटचे डिस्क्रिप्शनमध्ये आपले मेजरमेंट दिलेले आहे। तर चला आता आपण हे रोज कुकी तयार करण्यासाठी तेल गरम करून घेतलेले आहे। आणि तेल गरम करण्यासाठी ठेवत असताना त्यावेळेलाच आपण हे रोज कुकीचे मोल्ड यात हे गरम करून घेणार आहोत। तर बघा अशा पद्धतीने हे आपल्याला गरम करून घ्यायचे आहे आणि छान मोल्ड गरम करूनच आपल्याला हे बॅटर मध्ये डीप करायचे आहे। आणि ही रोज कुकी करत असताना तुम्हाला एक सांगू इच्छिते की ज्या वेळेला आपण हे मोल्ड
बॅटरमध्ये डीप करतो तर त्यावेळेला आपण बघू शकता की हे मोल्ड आपल्याला अर्धेच डीप करायचे आहे, पूर्ण डीप करू नका, कारण ज्या वेळेला आपण हे तेलात सोडतो तर हे आपल्याला अर्धे असल्यामुळे हे लगेचच तेलात सुटते आणि जर पूर्ण आपण जर मोल्ड भिजवला बॅटरमध्ये तर हे तेलात सुटणार नाही। वाव, बघा किती सुंदर या ठिकाणी आपल्या ह्या रोज कुकी होत आहे। खूप सोपी आणि झटपट अशी ही रेसिपी आहे, तर आपण या ख्रिसमसला ही रेसिपी नक्की करून बघा। आणि या बॅटरला आपल्याला फार वेळ रेस्ट करायची गरज नाही आहे, 10 मिनिटातच आपण तेल तापेपर्यंत हे लगेचच करायला घेतले तरी होते। तेल आपले गरम केलेलेच पाहिजे आणि हे आपण गरम करत असताना यावेळेला आपण हे मोल्ड प्रत्येक वेळेला आपल्याला हे डीप करून घ्यायचे आहे, जसे की आपण रेसिपीमध्ये बघितले। रोज कुकीसाठी आपल्याला एकदम मीडियम तेल ठेवायचे आहे, फार जास्त तेल गरम करू नका। सुरुवातीला अगोदर तेल गरम करून घ्यायचे आणि ज्या वेळेला आपण रोज कुकी बनवतो, हे रोज कुकीचे मोल्ड आपल्याला साऊथ इंडियन स्टोअरमध्ये आरामशीर मिळून जाईल आणि जर आपल्याला हवे असेल तर आपण ॲमेझॉनवर देखील हे बुक करू शकता। यात 2 प्रकार असतात, एक नॉनस्टिक आणि यावेळेला आपण हे वापरलेले आहे तर हे आपले नॉनस्टिक नाही आहे, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नॉनस्टिक देखील यूज करू शकता। तर बघा, अशा पद्धतीने खूप सोपी आणि झटपट अशी ही रेसिपी आहे रोज कुकीची आणि आपण बघू शकता की आपली रोज कुकी किती सुंदर होत आहे। पण तुम्हाला एक सिक्रेट टिप सांगू इच्छिते, प्रत्येक वेळेला हा मोल्ड आपण बघू शकता तेलात कसा गरम करून घेतलेला आहे, तर प्रत्येक रोज कुकी करत असताना हा मोल्ड नक्की गरम करून घ्या, जेणेकरून आपल्या रोज कुकी खूप सुंदर आणि सुटसुटीत होतील। बघा किती सुंदर या तेलात सुटत आहे। आणि पुन्हा एक वर सांगू इच्छिते की याची एक सिक्रेट टिप आहे की हे बॅटर खूप पातळही ठेवू नका आणि खूप घट्टही ठेवू नका। जर घट्ट ठेवले तर हे आपले तेलात रोज कुकी सुटणार नाही, ते मोल्डला चिटकून राहील आणि जर खूप पातळ केले तर ते मोल्डला चिटकणारच नाही, तर होणार नाही। त्यामुळे आपल्याला हे बॅटर मीडियम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे। मीडियम कन्सिस्टन्सीचं म्हणजे आपण ज्याप्रमाणे डोश्याला बॅटर करतो त्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे। हा रोज कुकी मोल्ड आपण तेलात डीप करत असताना सावधानी ठेवूया, हा मोल्ड आपल्याला पूर्णपणे बॅटरमध्ये डीप करायचा नाही आहे, तर हा अर्धाच आपल्याला बॅटरमध्ये डीप करायचा आहे। बिलकुल थोडेसेच आपल्याला हे डीप करायचे आहे। आणि तुम्हाला एक सांगू इच्छिते की हे आपण तळत असताना एकदम कढईमध्ये तळ्याला धरू नका, जेणेकरून हे चिटकून जाईल। तर हे चिटकू नये म्हणून आपल्याला हे तळ्याला चिटकू न देता हे आपल्याला हातामध्येच कढईच्या मधोमध आपल्याला हे डीप करायचे आहे, एकदम वरच्यावरच असायला हवे ज्या वेळेला आपण हे तळतो तेव्हा। कुकी आपण तयार करत असताना याला उलटपालट करायची अजिबात गरज नाहीये, कारण हे गरम तेलात या आपण सोडल्या की याला आपोआपच हे गरम तेलात वर येतात आणि ह्या जे मोल्ड आहे त्याला आपल्या होल आहे, त्यामुळे याला अजिबात उलटपालट करायची गरज नाहीये। अशा पद्धतीने जर आपण ह्या तळल्यात तर ह्या खूप सुंदर तळल्या जातात। याचा बेस थोडासा जाड असतो, तर हे आपल्याला थोडेसे जास्तच कुरकुरीत करून घ्यावे लागतात। तर ह्या पद्धतीने आपण तयार करून घेऊया रोज कुकी। तर या ठिकाणी एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला या रोज कुकी छान तळून घ्यायच्या आहे तेलामध्ये। तर बघा, अशा पद्धतीने आपल्या या रोज कुकी एकदम सॉफ्ट आणि कुरकुरीत बनवून तयार झालेले आहे। आपण बघू शकता याचा आवाज देखील किती कुरकुरीत झालेला आहे। या ठिकाणी ख्रिसमस स्पेशल आपले रोज कुकी तयार झालेले आहेत। ख्रिसमस स्पेशल रोज कुकी आपल्या तयार झालेल्या आहेत, एकदम सॉफ्ट आणि कुरकुरीत ख्रिसमस स्पेशल रोज कुकी तयार झालेले आहेत। हे तुम्ही नक्की करून बघा, कसे झाले मला पण सांगा। आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। अशाच छानशी रेसिपी सोबत आपण पुन्हा भेटूया। विश यू हॅपी ख्रिसमस अँड न्यू इयर।